नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्ह। आज जागतिक महिला दिन या निमित्तानं नारी शक्तीचा जागर केला जातो। यासाठी विविध क्षेत्रातील महिलांशी खास संवाद साधणार आहोत। त्यांच्या वाटचालीचा, खडतर आव्हानांचा आढावा घेणार आहोत। या निमित्तानं आपल्या सोबत आहेत शिल्पा राऊळ, ज्या SBI मध्ये लाईफ इन्शुरन्स गोवामध्ये ब्रांच मॅनेजर आहेत। त्यांच्याशी संवाद साधणार आहोत। मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत कोकण साद लाईव्ह मध्ये। आणि सर्वात प्रथम तुम्हाला महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा। थँक्यू, तुम्हाला पण। तुमची सुरुवात ही सिंधुदुर्गातून झाली होती आणि आता तुम्ही गोव्यात ब्रांच मॅनेजर आहात। तर माझा पहिला प्रश्न असा असेल की या क्षेत्राकडे नेमक्या कशा वळाला? माझी सुरुवात मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नेमळी गावातील एक मुलगी आहे आणि सुरुवातीला मी एका कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ॲज अ क्लर्क म्हणून जॉब केला। जेव्हा माझं कॉलेज चालू होतं त्यावेळी कॉलेज करता करता मी एका कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ॲज अ क्लर्क म्हणून जॉब सुरू केला। ते कम्प्लीट केल्यानंतर मला ICICI बँकेमध्ये जॉब मिळाला आणि तिथे गेल्यानंतर त्या बँकिंग क्षेत्रात, येस, माझं BCom कम्प्लीट झालं असल्यामुळे मला बँकिंग क्षेत्रामध्ये जो जॉब मिळाला त्यामध्ये मला नक्कीच तो आवडला। कारण जेव्हा मी कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये जॉब करत होती त्यावेळी माझं निव्वळ पगार जो होता तो 600 रुपये होता, पण नक्कीच मी त्यावेळी खुश होती। कारण त्यावेळी कुठेतरी जॉब चांगल्या पद्धतीने मिळावा हे एक इच्छा नक्कीच असते आणि अगदीच वयाच्या 18व्या वर्षी मी माझ्या जॉबची सुरुवात केली आणि तेव्हापासनं पुढे म्हणजे कॉलेज कम जॉब करून मी 3 वर्ष कंप्लीट केली आणि ICICI बँकमध्ये मी जॉबला जॉईन झाली 2006 मध्ये। त्यानंतर नक्कीच 2006 पासून 2010 पर्यंत मी बँकिंग क्षेत्रामध्ये काम केलं आणि बँकिंग नंतर हे बँकिंग क्षेत्रातलं जे माझं काम होतं ते मला गोव्यामध्ये मी करत होती। बट नक्कीच प्रत्येकाला एक हे असतं की आपल्या एरियामध्ये येऊन काम करावं आणि मला ही ती आवड होती की जसं मी गोव्यामध्ये काम करते पण तेच जर मला माझ्या सिंधुदुर्गात किंवा आपल्या घराच्या जवळपास जर मिळत असेल तर नक्कीच आवडेल। आणि त्यावेळी मला आपल्या सिंधुदुर्गामधून मला SBI लाईफची अपॉर्च्युनिटी मिळाली आणि SBI लाईफ मध्ये जी अपॉर्च्युनिटी मला मिळाली तिथे ॲज अ एजन्सी मॅनेजर पोस्ट म्हणून आमच्या तिथे जी होती त्या लेवलला मला एजन्सी मॅनेजर म्हणून कुडा शाखेमध्ये मी जॉईन केलं 2013 मध्ये आणि तेव्हापासून येस आतापर्यंत ऑलमोस्ट 9 वर्षाचं हे करिअर आहे, जिथे स्ट्रगल खूप झाली। कारण गेल्या पहिल्यांदा सुरुवातीला 3 वर्षात मी ॲज अ ब्रांच मॅनेजर म्हणून प्रमोट झाली। विदिन 3 वर्षात 3 प्रमोशन घेऊन मी ब्रांच मॅनेजर म्हणून जॉईन ब्रांच मॅनेजर ही पदवी घेतली। बट पदवी जरी घेतली तरी पुन्हा ब्रांच मॅनेजर जर घ्यायचं तर कुठे ना कुठे ट्रान्सफर होणार आणि त्यापेक्षा 2 वर्ष अजून इथेच थांबूया म्हणून कुडा ब्रांचमध्येच मी 2 वर्ष काम केलं आणि त्यानंतर येस 2019 मध्ये मला गोव्यामध्ये मापसा ब्रांचला ॲज अ ब्रांच मॅनेजर म्हणून पोस्ट मिळाली आणि आज सलग 3-4 वर्ष झालीच गोव्यामध्ये मी ॲज अ सिनियर, आता मी ऑलमोस्ट ब्रांच मॅनेजर पोस्ट वरून सुद्धा पुढे 2 वर्ष प्रमोशन घेऊन ॲज अ सिनियर ब्रांच हेड म्हणून मापसा ब्रांचला वर्क करत आहे। तुमचा क्लार्क ते सिनियर ब्रँच मॅनेजर हा प्रवास होता तो नक्कीच सोपा नव्हता। अनेक अडचणी या निमित्तानं तुमच्या समोर आल्या असतील, तर त्या नेमक्या अडचणींचा सामना तुम्ही कसा केलात? कोणकोणत्या अडचणी या निमित्तानं तुमच्या समोर होत्या? येस, चॅलेंजेस होतेच। कारण मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होती। जेव्हा मी सुरुवातीला सोसायटीमध्ये जॉईन केलं तेव्हा मी जॉब आणि कॉलेज, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जॉब आणि कॉलेज हे दोन्ही मी करत होती। त्यावेळी सुद्धा जसं आपण म्हणतो की मी एकच दिवस मला वीकमध्ये सुट्टी मिळायची, त्या दिवशी मी कॉलेजमध्ये जाऊन, जसं आपलं सावंतवाडीचं SPK कॉलेज होते तिथेच मी शिकत होती कॉलेज लाईन, आणि तिथे मी जाऊन पूर्ण नोट्स घेऊन यायची, घरी बसून रात्रभर पूर्ण कंप्लीट करायची आणि जॉब पण करायची। ह्या दोन्ही गोष्टी येस, कारण आणि त्यातही कसं असतं की एका गावामध्ये आपण जेव्हा जन्माला येतो आणि त्या पद्धतीने काम करतो किंवा मध्यम वर्गामध्ये आपण जेव्हा काम करतो तेव्हा नक्कीच असं नसतं की आपण बिंदास रिलॅक्स असतो, नाही।
तर त्यावेळी आपल्याला बऱ्याच खडतर प्रवासांना जावं लागतं, जेणेकरून घरातली परिस्थिती ओके अगदीच काय हालाकीची नव्हती, पण स्टील आपली जी काम करायची लाईक आम्हाला अदर कामं जी असायची, तर जसं शेतीचं काम म्हणा किंवा अदर ह्या सगळ्या ही कामं करून तुम्हाला जसा वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही तुमचा अभ्यास करायचा आणि पुढे जायचं. हे चॅलेंजेस भरपूर असायचे आणि ते नक्कीच त्यावेळी ते भलेही कठीण वाटले तरी ते पूर्ण करण्याची जिद्द पण असायची, कारण कुठेतरी पुढे जायचं हे एक ध्येय असायचंच, कारण तिथेच नाही राहायचं. त्यामुळे त्या ध्येयातनं त्या सगळ्या खडतर प्रवासातनं नक्कीच आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर सुद्धा मला बऱ्याच ठिकाणी ऍज अ लेडीज म्हटल्यानंतर माहिती आहे की आयुष्यात कधी लेडीज एका हायएस्ट पोस्टवर जाताना त्याला बऱ्याच प्रॉब्लेम्सना फेस करावं लागतं. येस, माझ्याही आयुष्यात खूप खडतर प्रवास झाला, पर्सनल लाईफ मध्ये पण खूप झाला, प्लस प्रोफेशनल लाईफला सुद्धा बऱ्याच लेवलला मला प्रॉब्लेम फेस करावे लागले. कारण जसं मी बोलली की कुडाळ ब्रांचला मी एकटी लेडीज जॉईन झालेली, बाकी सगळे आमच्या ब्रांचला जेंट्स होते. पण तिथे मला बऱ्याच लेवलला जसं आपण म्हणतो की एका लेडीजला पुढे जाताना जे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात ते मला खूप तिथे सहन करावे लागले. आणि ते नक्कीच आज असं वाटतंय की आयुष्यातलं तो भूतकाळ नसावा तर अगोदर जन्मातलं काही घटना होत्या असं वाटायला लागतं. कारण आज त्या सगळ्यांवर मात करून जो सक्सेस मिळालाय त्यामुळे त्या सक्सेसमुळे ही सगळी दुःख काहीच वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की लाईफमध्ये जे काही दुःख माणसाच्या आयुष्यात येतं त्याला मात करून पुढे जाण्याची तयारी ठेवावी. आणि नक्कीच एक लेडीज म्हटल्यानंतर त्या लेडीजमध्ये बरेच गुण असतात आणि ते करू शकते. फक्त त्याच्या आतल्या जी जिद्द आहे तिला हाक मारणं किंवा तिने त्या आपल्या स्वतःवरचा कॉन्फिडन्स कमी न होऊ देणं हे खूप गरजेचं असतं. नक्कीच तुम्ही जे सांगितलात तो प्रवास फारच खडतर होता. पण हे करत असताना जेव्हा आज तुम्ही सिनियर ब्रँच मॅनेजर पदावर आहात, आता नेमक्या काय भावना आहे? आता मला खूप आनंद होतो, कारण येस, गोव्यासारख्या ठिकाणी नुकतंच मी नवीन घर सुद्धा घेतलं. नक्कीच गोव्यात घर घेणं इझी नाहीये, मी तेही घेतलं आणि आता सध्या मला आनंद खूप होतोय. कारण लाईफमध्ये बऱ्याच गोष्टी अचीव्ह करताना आपण म्हणजे एक स्वप्न खूप बघतो, पण ती स्वप्न साकारताना जेव्हा आपल्याला आपल्या डोळ्यासमोर दिसतात तेव्हा जो आनंद होतो तो शब्दातही व्यतीत करता येत नाही. आणि तो मी नक्कीच करते, कारण आज प्रत्येक गोष्ट स्वतःची असणं आणि त्यातही एखाद्या हायएस्ट म्हणजे चांगल्या ब्रँडमध्ये, स्टेट बँकेसारख्या ब्रँडमध्ये इन्शुरन्स डिपार्टमेंटला ह्या लेवलला पोस्टवर काम करत असताना नक्कीच मला आवडतंय. आणि मी नक्कीच काही म्हणजे माझ्या ब्रांच थ्रू किंवा SBI लाईफ थ्रू बाकी नारी शक्ती किंवा महिला दिनानिमित्त मी बाकी सगळ्या महिलांना सुद्धा आवाहन करेन किंवा आवर्जून हे सांगण्याचा प्रयत्न करेन की आता सध्या SBI लाईफ मध्ये सुद्धा बऱ्याच काही अपॉर्च्युनिटी आहेत आणि त्या अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोहोचल्या नाहीयेत. तर आमच्याकडे सध्या महिला दिनानिमित्त सुद्धा नारी शक्ती म्हणून मुद्दामून आम्ही महिलांसाठीच एक स्कीम काढली आहे, ज्याच्यामध्ये एखादी महिला जॉईंट होऊन, कारण तिचं वयाचा जो कालावधी आहे तो 25 वर्षाच्या वर असणं गरजेचं आहे. मिनिमम क्वालिफिकेशन जे आहे ते 10वी किंवा 12वी सुद्धा चालू शकतं, पण तिच्या कर्तृत्वावर ना की तिच्या शिक्षणावर. शिक्षण आहेच, बेसिक शिक्षण आपल्याला हवं, पण तिच्या कर्तृत्वावर. आणि तिला आम्ही 1 वर्षाचा प्रोबेशनरी पिरियड देणार. त्या प्रोबेशनरी पिरियड मध्ये तिने स्वतःला प्रूव्ह करून दाखवायचंय आणि त्या याच्यामध्ये जर तिने ते कम्प्लीट केलं तर त्यानुसार तिला डायरेक्टली आम्ही सेल्स ऑफिसर म्हणून ऑन रोल एम्प्लॉई होण्याची संधी देतो. तो ह्याच्यासाठी मी सगळ्यांना हेही सांगेन की जर कोणाची इच्छा असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट त्यांनी माझ्यापर्यंत जरी कॉन्टॅक्ट केला किंवा SBI लाईफच्या कुठच्याही ब्रांच शाखेला जर कॉन्टॅक्ट केला तरी चालून जाईल. नक्कीच अतिशय महत्त्वाची ही योजना आहे. जर या क्षेत्रात महिलांना काम करायची इच्छा असेल तर नारी शक्ती योजना तुम्हाला त्यासाठी मदत करू शकते. पण हे घडत असताना घरातल्यांचा सपोर्ट फार महत्त्वाचा असतो, त्याशिवाय इतकी मजल मारता येणं शक्य नसतं. तर तुम्हाला कसा मिळतो घरातल्यांचा सपोर्ट? येस, घरातल्यांचा सपोर्ट खूप छान पद्धतीने होता. नाही असं नाही, सुरुवातीच्या काळात बराच खडतर प्रवास होता,
पण महत्वाचं म्हणजे सुरुवातीपासून माझ्या बाबांनी मला कधीच मुलगी मानलं नाही किंवा मुलीसारखं मला राहू नाही दिलं. लाईफमध्ये माझ्यासाठी माझे वडील म्हणजे सर्वस्व आहेत हे मी नक्कीच सांगेन. कारण त्यांनी मला ज्या पद्धतीने पुढाकार दिलेला की येस तू करू शकतेस, हे कायम त्यांचं म्हणणं असायचं. जसं मला आठवतंय की मी शाळेमध्ये असताना नेमे स्कूलमध्ये मी जेव्हा जात होती तेव्हा 7वीत माझा रनिंग मध्ये नंबर आलेला आणि तेव्हा सुद्धा आम्हाला अमरावतीला जायचं होतं. तेव्हा सुद्धा पूर्ण स्कूल मधनं एकटीचं सिलेक्शन झालेलं, पण कधीच त्यांनी असं दाखवून दिलं नाही. इव्हन आमचे टीचर पण बरोबर नव्हते, तर स्टील त्यांनी मला तेव्हा सुद्धा की येस तू जाऊ शकते आणि तू करू शकतेस, म्हणजे त्यावेळी सुद्धा मला त्यांनी तो सपोर्ट दिलेला. तर आज त्याच्यानंतर तर नक्कीच मला पूर्ण 2016 पर्यंत बाबांनी खूप सपोर्ट दिला. आणि त्याच वेळी म्हणजे आज माझे बाबा माझ्या बरोबर नाही आहेत, बस स्टील नक्कीच त्यांचे आशीर्वाद माझ्या बरोबर आहेत आणि म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचली. कारण त्यांनी तेव्हा जो मला पाठिंबा दिलेला की येस तू करू शकते, आणि त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचले असं मला वाटतं. खरं तर प्रत्येक मुलीसाठी बाबांचा आधार फार महत्त्वाचा असतो, त्यांचा सपोर्ट फार महत्त्वाचा असतो आणि मुलगी आणि बाबा हे नातंच खरं तर वेगळं असतं आणि त्यात तुम्हाला त्यांची भक्कम साथ मिळणं हे खरंच भाग्याचं आहे. शेवटी जाता जाताचा प्रश्न, या क्षेत्रात म्हणजे बँकिंग क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्या मुलींसाठी, महिलांसाठी काय मार्गदर्शन कराल, काय सल्ला द्या? आता मुलींसाठी म्हणा किंवा अदर मुलांसाठी सुद्धा हाच सल्ला आहे की बँकिंग क्षेत्रामध्ये आम्हाला त्यावेळी बँकिंग क्षेत्रासंदर्भीचं कुठचं शिक्षण देण्यात आलं नव्हतं. आमच्यासाठी येस मलाही माहित नव्हतं की मी बँकिंग क्षेत्रात जाईन, बट आज तुम्हाला बँकिंग क्षेत्रामध्ये बँकिंग आणि इन्शुरन्स थ्रू नॉलेज दिलं जातं. शिक्षण, थिअरी नॉलेज पूर्ण त्यांना तिथे मिळते. तर प्रॅक्टिकल नॉलेजसाठी त्यांनी बँकिंग क्षेत्रामध्ये प्रॅक्टिकली ऍक्च्युअली काम कसं चाललंय त्यासाठी नक्कीच त्यांनी स्वतःहून येऊन प्रयत्न करावा, बघून घ्यावं कसं काम आहे. आणि अशा ऑपॉर्च्युनिटीज भरपूर असतात. कारण डायरेक्ट बँकिंग क्षेत्रामध्ये जर जॉब मिळायला हवा तर त्यांना परीक्षा देऊन तिथे पास होऊन पुढे जावं लागतं. पण SBI लाईफ कडून आम्ही अशा काही योजना आखलेल्या आहेत ज्याच्या थ्रू भले ते मुले असू दे किंवा मुली असू दे त्यांच्यासाठी बऱ्याच अशा योजना आहेत की ते स्वतःच्या कष्टाने त्या लेवलला पोहोचू शकतात, जसं मी स्वतःहून पोहोचली. त्यामुळे त्या योजना आजही आमच्या जवळ आहेत, फक्त त्या लोकांपर्यंत माहीत नाहीयेत. मग त्यांनी आवर्जून SBI लाईफच्या ब्रांचला संपर्क साधावा जेणेकरून त्यांना त्या तिथे जॉईन करता येईल आणि पुढचा कालावधी किंवा एक्सपिरियन्स जो आहे की कसं काम करावं, काय करावं हे सगळं त्यांना शिकवलं जाईल. आणि त्यात ती लोक पुढे नक्कीच येऊ शकतात. कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये एक स्किल असतं आणि ते स्किल कधी डेव्हलप होतं की जेव्हा ती व्यक्ती स्वतःहून काम करते किंवा त्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करते, तेव्हा त्याचं स्किल डेव्हलप होत जातं आणि तिथपर्यंत व्यक्ती पोहोचू शकतो. धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्याशी वेळात वेळ काढून संवाद साधलात आणि बँकिंग क्षेत्रात येणाऱ्या महिलांसाठी असेल, मुलांसाठी असेल, मुलींसाठी असेल अतिशय महत्त्वाची माहिती या निमित्तानं दिली. आणि आपलाही प्रवास अतिशय खडतर असाच होता, मात्र तो अनेकांना प्रेरणादायी असाच ठरणार आहे. मात्र पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. टीम कोकण 7 लाईव्हकडून आज तुम्ही सिनियर ब्रँच मॅनेजर पदावर आहात. या पुढची सुद्धा अशीच तुम्हाला मिळत राहो, तुमची प्रगती होत राहो. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. धन्यवाद श्री. आणि मी कोकण 7 ला सुद्धा माझा धन्यवाद मानेन की थँक्यू मला इथे येऊन संधी दिल्याबद्दल.